इंडियन आर्मी हा धर्म तुमचा होता आणि हे सगळं बघत असताना एक घटना पण तिथे घडली की ड्रोन हल्ले होत होते आणि एक ड्रोन हल्ला म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलं तसं की अगदी तुमच्या जवळ पडला आणि तुमची पूर्ण टीम त्यातनं वाचली. तो प्रसंग कसा होता? ज्या दिवशी फर्स्ट अटॅक आला त्यांचा आरटी सिलिंग झालं होतं. 2 अटॅकच्या द्वारे त्यांनी आरटी सिलिंग पहिले केलं. आरटी सिलिंगमध्ये आमच्या 10 मीटर एरियामध्ये जो बॉम्ब फुटला, सर्वात पहिला बॉम्ब पडल्यानंतर जे त्यांचं आपलं कोणत्याही ठिकाणी छोटा ऑटोम बॉम्बचा धमाका झाला तर आपल्याला कसं वाटतं, त्या ठिकाणी आपल्या टीमचं सर्वात प्रथम एकच होतं, ध्येय होतं की ते बॉम्ब पडल्यानंतर आमचं एकच रिॲक्शन होतं की अपने आप को पहले बचाओ, क्योंकि अगर हम बचे तभी तो लड़ सकते लड़ाई. अगर सोल्जर वो नहीं जो मैदान के अंदर अपनी जान को दे, सोल्जर वो है कि अपने आप को बचाते हुए दुश्मन की जान ले ले, वही सोल्जर कहलाता है. इसी बात को हम ध्यान में रखते हुए उस बात को हमने देखा है. फिर वो बॉम्ब जब न्यूट्रल हुआ, ब्लास्ट हुआ नहीं, वो भगवान का आशीर्वाद था हमारे ऊपर और माँ काली का भी आशीर्वाद था, सौभाग्य था हमारा कि आशीर्वाद सबका था, इसलिए वो फटा नहीं बॉम्ब और हम पूरी टीम बची और हमने आगे कार्य अपना शुरू कर दिया.